पावसाचा ऋतू आला की मराठी माणसाला आवर्जून काही गाणी आठवतातच. आला आला वारा, संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा, सया निघाल्या सासुरा. सुधीर मोघेंचं हे असंच एक अवीट गोडीचं अजरामर झालेलं गीत. सृष्टीमध्ये मुसळधार कोसळणारा पाऊस, या पावसाबरोबरती येणारे सणउत्सव आणि घरोघरी आलेल्या माहेरवाशिणी हा तर शांता शेळकेंच्या जिव्हाळ्याचा विषय. पण शांताबाईंनी आपल्या एका कवितेमध्ये आपल्या भावविश्वात हा मुसळधार पाऊस पाहून हरकून गेलेला घरातला एक लहान मुलगा ठेवलाय. घरातली ही पोरसोरं मुसळधार पावसाच्या रूपानं हरकून जातात. अवतीभोवती घडणाऱ्या साध्या घटना त्यांना त्याचं अप्रूप वाटतं. मग ते घोंघावणाऱ्या वाऱ्याबरोबर ती गिरकी घेणारं झाड असो, नाहीतर धडाधड वाजणारी दारं आणि खिडक्या असोत. शांताबाईंनी आपल्या एका गाण्यामध्ये या साध्या सुंदर गोष्टी जिवंत केल्या आहेत. आला पाऊस वारा या गाण्याचं विशेष असं आहे की नेपाळच्या गायिका सुषमा श्रेष्ठ यांनी हे मराठी गाणं म्हटलं आहे. गातायत मयुरी लेले. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पान लागले नाचू, थेंबट पोरे गोरे गोरे, भर भर गारा वेचू. पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पान लागले नाचू, थेंबट पोरे गोरे गोरे, भर भर गारा वेचू. पाऊस आला, गर गर गिरकी घेते झाड, गर गर गिरकी घेते झाड, धड धड वाजे दार कवाड, धड धड वाजे दार कवाड. अंगणात ही बघता बघता, अंगणात ही बघता बघता, पाणी लागे साचू. पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पान लागले नाचू, थेंबट मोरे गोरे गोरे, भर भर गारा वेचू. पाऊस आला, ओसरुनी सर गेली रे, उन्हे ढगातून आली रे, ओसरुनी सर गेली रे, उन्हे ढगातून आली रे. इंद्रधनुष्यामध्ये झळकती, इंद्रधनुष्यामध्ये झळकती, हिरे माणिक पाचू. इंद्रधनुष्यामध्ये झळकती, हिरे माणिक पाचू. पाऊस आला, पाऊस आला, वारा आला, पान लागली नाचू, थेंबट पोरे गोरे गोरे, धर धर गारा वेचू. पाऊस आला. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बालकवींच्या कवितेतला पाऊस हा असा श्रावणात झरझरून बरसणारा, क्षणार्धात येणारा आणि दुसऱ्याच क्षणी नाहीसा होणारा. श्रावणातला हा पाऊस रंगवलाय कुसुमाग्रजांनी देखील. शब्द साधे, परिचयाचे, वातावरण हिरवं, मन प्रसन्न करणारं, तुमच्या माझ्या सगळ्यांच्याच पाहण्यातलं. मग
कवीच्या कोणत्या शब्दांमध्ये हा जादूचा स्पर्श असतो की ती कविता अनंत काळ स्मरणात राहते आणि थेट मनाच्या खोलवर पोहोचते. तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. कुसुमाग्रजांचे शब्द आहेत. यामध्ये कोमल पाऊल टाकीत, हा कोमल पाऊल हा शब्दांचा जो काही जुळगा कुसुमाग्रज निवडतात तो महत्वाचा आहे. लपे ढगा मागे धावे माळावर, लपे ढगा मागे धावे माळावर, असा खेळकर श्रावण आला. कुसुमाग्रज या श्रावणाला खेळकर हे संबोधन वापरतात आणि इथे त्या शब्दाची जादू आहे. हा श्रावण त्यांना खेळकर वाटतो. हासरा नाचरा जरासा लाजरा शब्द अगदी सुंदर आहेत, साध्या आहेत. कुसुमाग्रजांची ही कविता गाण्यामध्ये अवतीर्ण झाली. आपल्या पुढे प्रस्तुत करतायत मयुरी लेले. हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. हासरा नाचरा जरासा लाजरा, हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजरा श्रावण आला. हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर
पावसाचं असं भरभरून येणं म्हणजे मनामध्ये थुई थुई नाचणाऱ्या अनेक कल्पनांचं सजीव होणं. मंगेश पाडगावकरांना पाऊस असा आपल्या दारी सुख घेऊन येणारा वाटतो. हे सुख तरी कसलं, तर पाडगावकरांच्याच कवितेत सांगायचं झालं तर जागून ज्याची वाट पाहिली असं स्वप्न साकार करणारं हे सुख. सुंदर ओळी, त्या ओळींमध्ये दिलेल्या अत्यंत सुंदर उपमा आणि या संपूर्ण कवितेतून साजरं होणारं कवीचं एक मनस्वी स्वप्न. रंगांच्या रानात हरवलेले स्वप्नांचे पक्षी, पाण्यावरती उलगडत जाणारी नक्षी, हिरव्या पासूनच्या माहेरी आलेलं हळदीचं पिवळं ऊन, अशा एक ना एक सुंदर उपमा घेऊन ही कविता पुढे पुढे जाते. श्रावणात घननिळा बरसला, मंगेश पाडगावकरांचे शब्द आहेत. आपल्या पुढे सादर करतायत मयुरी लेले. श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला, रिमझिम रेशीम धारा उलगडला, झाडातून अवाचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घननिळा बरसला, जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी, माझ्याही ओठावर आले, माझ्याही ओठावर आले, नाम तुझेच उदारा, श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला, रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नाचे पक्षी, रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नाचे पक्षी, निळ्या रेशमी पाण्यावरती थेंब बावरी नक्षी, गत जन्मीची ओळख सांगत, गत जन्मीची ओळख सांगत, आला गंधित वारा, श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला, पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले, पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले,
झिम झिम रेशीम धारा उलगडला झाडातून अवाचित हिरवा मोर पिसारा श्रावणात घननिळा बरसला. काळ बदलला, सूर थोडे बदलले, संगीताचा साज थोडासा बदलला, पण गीताचा आत्मा तो तसाच आहे, तितकाच पाऊसप्रेमी आणि शाश्वतही. आरती प्रभूंच्या गाण्यात बेधुंद नाचणारे मनाचे मोर, पाडगावकरांच्या झाडातून उलगडत जाणारे हिरव्या पिसांचे मोर, आणि आता हे चंद्रशेखर सानेकरांचं गीत, अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले, अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले, दाटुनी आभाळ आले मेघ बरसू लागले. हे मनाच्या अंगणामध्ये नाचणारे मोर पावसाच्या मैफिलीत आजही जागोजागी भेटतात, आपलं भान हरपून टाकतात. शब्द आणि उपमा यांचा साज काळानुरूप थोडा बदलतो, पण चिंब पाऊस धारांमध्ये या मोराच्या पिसाऱ्यामध्ये स्वतःच्या जीवलगाला शोधणारे ते प्रेमी या अविरत पाऊसधारांमध्ये अजूनही तसेच चिंब भिजतात. चंद्रशेखर सानेकरांची ही कविता आपल्या पुढे प्रस्तुत करतायत मैथिली पत्की. अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले, दाटुनी आभाळ आले मेघ बरसू लागले. अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले, दाटुनी आभाळ आले मेघ बरसू लागले. अशा चिंबोऱ्या क्षणी पुकारे तुझे साजरे, अशा चिंबोऱ्या क्षणी पुकारे तुझे साजरे. अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले, दाटुनी आभाळ आले मेघ बरसू लागले. सांध्याची ही थेंब फुले या माळुनी येती सरी, आणि मातीच्या गंधाने भरते सरसर घागरी. सांध्याची ही थेंब फुले या माळुनी येती सरी, आणि मातीच्या गंधाने भरते सरसर घागरी. धुंद नाचते उन्मनी पुकारे तुझे साजरे, अशा चिंबोऱ्या क्षणी पुकारे तुझे साजरे. गार वारा मन भरारा
कुठे हा असा पाऊस आणि मी तुला शोधू कुठे खोड ही तुझी रेजणी पुकारे तुझी साजणी अशा चिंबवल्या क्षणी पुकारे तुझी साजणी अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले दाटुनिया भाळाने मेघ बरसू लागले अशा चिंबवल्या क्षणी पुकारे तुझी साजणी अशा चिंबवल्या क्षणी पुकारे तुझी साजणी पाऊस येतो आणि केवळ घरादाराची नाही तर मनाची देखील कवाडं धडाधड उघडून देतो. कारण या पावसाला बंदिस्त असं काही चालत नाही, त्याला साचलेलं काही नको असतं. तो कोसळणाऱ्या धारांमधून अविरत पडत राहतो आणि वाहणाऱ्या पाण्यामधून सतत पुढे जातो. हा प्रवाहीपणा, हे पुढे जाणं, हे सतत बरसत राहणं, हा या पावसाचा स्वभाव आहे. कवी कधी कधी पावसाचं नेमकं हेच रूप पकडतो. मनाच्या गाभ्यातली प्रत्येक सल कवी मग गीतात मांडतो. मनात लपलेलं सारं काही तो समोर मांडायला लागतो. अविरत कोसळणाऱ्या पावसाच्या प्रत्येक थेंबागणिक मनातली हुरहुर वाढत जाते. बाहेर मातीचा गंध उधळून देणारा पाऊस जेव्हा उसळत असतो, अवखळत असतो, तेव्हा आयुष्याच्या प्रत्येकाला एका तरी वळणावर एक तरी हुरहुर लागतच असते. कवी याच हुरहुरीचा शोध घेतो. अवधूत गुप्तेंची रचना आहे अशी गुलाबी हवा आणि सादर करतायत मैथिली पत्की. गुलाबी हवा वेडलावी जीवा ही गुलाबी हवा वेडलावी जीवा हाय श्वासातही ऐकूये मारवा ही गुलाबी हवा वेडलावी जीवा हाय श्वासातही ऐकूये मारवा ही गुलाबी हवा वेडलावी जीवा ही गुलाबी हवा वेडलावी जीवा.
संकारले आज माझ्या मनी सांज वाऱ्यातही गंध दाते नवा ऐकूये मारवा ही गुलाबी हवा वेड लावी जीवा ही गुलाबी हवा वेड लावी जीवा कुणी रंग हे उधळले अंबरी कापुणी रंग हे उधळले अंबरी भान हरपूनली काबरी बाबरी काकळेना तरी बोलतो पारवा ऐकूये मारवा ही गुलाबी हवा वेड लावी शिवा ही गुलाबी हवा वेड लावी शिवा हाय श्वासातही ऐकूये मारवा ही गुलाबी हवा वेड लावी जीवा ही गुलाबी